नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी। त्यासाठी हा दुधी भोपळा मी कापून घेतला आहे। 1 वाटी चण्याची डाळ भिजवलेली, 2 मोठे कांदे बारीक चिरलेले, 1 टोमॅटो बारीक चिरलेला, पाव नारळ आहे हा किसलेला, पाव चमचा जिरं, 2 मोठे चमचे मालवणी लाल मसाला, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ, राई फोडणीसाठी आणि पाव चमचा हळद, कोथिंबीर घेतलेली आहे। साफ करते वेळी असं ते साफ करायचं म्हणजे पटकन होतं आणि त्यातला आतला जो भाग सफेद असतो तो पण जास्त जात नाही। आता हे कापून मी यामध्ये घालणार आहे। फोडणीसाठी आपण तेल घालूया। 2 चमचे आपण तेल घातलेलं आहे। राई फोडणीला देऊया, जिरं, कढीपत्ता थोडं, कांदा घालूया, गॅस मीडियम ठेवलेला आहे। थोडंसं मीठ घालूया फोडणीमध्ये, आलं लसूण पेस्ट आलं लसूण पेस्ट घालून आता चांगलं आपण हे परतून घेऊया। कोथिंबीर थोडी घालूया, कोथिंबीर थोडी घातली आहे। आपण हे लाल मसाला घालूया, हळद, आता आपण भिजवलेली डाळ परतून घेऊया। आता आपण दुधी भोपळा कापून ठेवलेला घालूया। दुधी भोपळ्यामध्ये चण्याची डाळ टाकली की दुधी भोपळ्याची भाजीला खूप चांगली टेस्ट येते। एक वाटीवर आपण पाणी घालूया, कारण चण्याची डाळ आहे त्याला शिजायला जरा टाइम लागतो। 5 मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण 5 मिनिटांनी आपण टोमॅटो आतमध्ये घालूया। तोपर्यंत 5 मिनिटं ही शिजून दे। 5 मिनिटं आपली झालेली आहे। आपण मीठ घालून घेऊया। आता टोमॅटो घालूया, आता आपण हे खोबरं घालतोय। मी खोबरं वापरलंय, तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता। थोडीशी कोथिंबीर वरून घालूया आणि 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया। झाकण काढलेलं आपण गॅस एकदम मंद आचेवर आपण पुन्हा आता 5 मिनिटं ठेवून देऊया मंद आचेवर। हे पाणी जरा भाजीतलं कमी होऊन दे। भाजी आता आपली चांगली शिजलेली आहे। चण्याची डाळ चांगली शिजलेली आहे, म्हणजे आता आपली भाजी तयार झालेली आहे। थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊया। ही भाजी व्हायला आपल्याला बरोबर 12 ते 13 मिनिटं लागलेली आहे आणि ही भाजी आपली झालेली आहे। दुधी भोपळ्याची आपली भाजी बनवून झालेली आहे। ही मी आमच्या पद्धतीत बनवलेली आहे आणि एकदम चविष्ट झाली आहे। आणि आमच्या पद्धतीमध्ये ही वाटणाची पण भाजी बनवली जाते दुधी भोपळ्याची।
तर हे मी कातण टाकून तुम्हाला दाखवलेली आहे. तर अशी भाजी तुम्ही एकदा करून बघा आणि मला सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसोसोदला सबस्क्राईब करा. धन्यवाद.